माय मराठी माय बोलीचं महाचॅनल. नमस्कार, मी शिवाजी आंबुलगेकर. माय मराठी चॅनलसाठी श्री क्षेत्र माळेगाव येथून आम्ही एक छोटीशी मुलाखत सादर करत आहोत. मास्टर रघुवीर खेडकर तमाशा लोकनाट्य मंडळामध्ये अत्यंत महत्त्वाची भूमिका सातत्यानं पार पाडणारे आमचे मित्र राजू कोल्हम या तमाशाच्या क्षेत्रामध्ये मागच्या 25 वर्षापासून सतत कार्यरत आहेत. मग ते वाद्यवृंद असो, नृत्य असो, अभिनय असो, त्याचबरोबर अभिनयाबरोबरच चित्रकारिता हा एक त्यांचा वेगळा विशेष आहे. आज या श्री क्षेत्र माळेगावच्या जत्रेमध्ये आपण त्यांची भेट घेत आहोत आणि त्यांच्याशी आपण संवाद साधत आहोत. राजू कोल्हम, मला असं नाव घेतल्याबरोबर असं वाटतं की हे दाक्षिणात्य नाव आहे. बरोबर आहे? बोला, तुमची परंपरा सांगा घराण्याची. मी राजेश नंदकुमार कोल्हम. तमाशा या क्षेत्राशी माझा संपर्क यायचं म्हणजे माझ्या वडिलांपासूनच. कारण माझे वडील नंदकुमार रामचंद्र कोल्हम तमाशातले जेवढे तमाशे आहेत जेवढे फड आहेत, प्रत्येक तमाशातले जे बॅकग्राऊंड असतात, रस्ता, महाल, जंगल, नेपथ्य, गेट, सेट जे लागतं, साहित्य, कला साहित्य जे लागतं ते सगळं वडिलांकडे तयार व्हायचं. नारायणगावला तमाशा पंढरीत सगळ्या फडांचं, अगदी असं कुठलाही फड नाही की जिथे दादांचा पडदा नाही किंवा हे नाही. 3D जे महाल म्हणतो आपण, जंगल, तर ती अशी वडिलांकडे ते काम चालायचं. आणि त्यानंतर वडील इतके प्रसिद्ध होते की लता सुरेखा पुणेकर, जे आता सुरेखा पुणेकर आहेत, लता सुरेखा पुणेकरांचा पहिला फड वडिलांनी काढलेला माझ्या. तर त्या आणि पहिल्यापासून घरात ही सगळी चित्रकला, त्यामुळे बाळकडू चित्रकलेचंच माझ्या अंगात. पण मला काय म्हणायचं, तुमचं मूळ कुठलं? मूळ नारायणगाव. नारायणगाव माझं मूळ. आणि मूळ चित्रकला ती घरातलीच. अच्छा. आणि 12वीपर्यंत शिक्षण झालं आणि मी सर्वेअर पण केलं IIT औंधला. IIT औंधला सर्वेअर. वडिलांची इच्छा होती की वेगळे क्षेत्र नाही, सर्वेअर म्हणून ट्रेड आहे, भूमापन. पण कलेचं रक्त अंगात असल्यामुळे ती कला तिथे पण मी पेंटिंग्स करायचो, शिक्षकांच्या पेंटिंग्स करायचो. त्यातनं म्हणजे काय थोडेफार पैसे मिळायचे, पण कलेचं अंग असल्यामुळे पुन्हा कलाक्षेत्राकडे वळलो. पण तुम्ही नृत्य, अभिनय आणि वाद्यवृंद या तिन्ही क्षेत्रामध्ये सुद्धा आहात. तिकडे कसं काय वळलं? हां, यालाही कारण पेंटिंगचंच आहे. आता तरी फ्लेक्स असतात पोस्टरला, त्यावेळेला हँड पेंटिंग्स असायचे प्रत्येक फळाचे. तर मास्टर रघुवीर खेडकर, सकांताबाई सातारकर यांचे पोर्ट्रेट करत होतो. सगळ्यांचे जे पोस्टर असतात त्या निमित्ताने माझं इथे येणं झालं आणि नंतर परिचय वाढल्यानंतर मग मंदा. आम्हाला तेच विचारायचं आहे की हा सैराट झालं जी, कसं झालं जी? इथे कामाच्या निमित्ताने यायचो, मग मंदाशी बोलणं वगैरे व्हायचं आणि आमचे विचार जुळले. तिचा स्वभाव खूप चांगला, अगदी पाण्यासारखा सरळ. जे काही राग असेल तर तोंडावर, प्रेम असेल तर तोंडावर, आणि मनात कपट नाही. खूप म्हणजे आवडायचा स्वभाव. आम्ही गप्पा मारा, निरागस स्वभाव. आणि पहिल्यांदा येऊन गेलो मी 2-3 महिने. त्यानंतर कामाच्या निमित्ताने वर्षभर येणं वगैरे झालं, आमच्या भेटीगाठी झाल्या आणि आवडला स्वभाव. मग त्यातून आमचं नातं जुळलं. आता किती वर्ष झाली तुमच्या लग्नाला? लग्नाला आता जवळजवळ 20 वर्ष झाले. 2 दशकं अत्यंत आनंदामध्ये आणि सुखाचा संसार पार पडतो. कधी धुसफूस वगैरे? धुसफूस होतेच, धुसफुशीशिवाय संसार होऊ शकत नाही. पण नाही, जास्त करून ती सांभाळून घेते किंवा एकमेकांना सांभाळून घेतलं तरच नातं टिकतं. वा वा, अगदी बरोबर. आमचे गझलकार मित्र मुकुंद राजपंखे असं म्हणतात की घर नव्याने पुन्हा बांधले पाहिजे, जळमटांना जुन्या जाळले पाहिजे. त्यातलाच एक शेर आहे की मूक होणार नाही घर पुन्हा एकदा, मी तुला तू मला भांडले पाहिजे, घर नव्याने पुन्हा बांधले पाहिजे. हे होतच राहतं. तुम्ही नृत्य वगैरे करता, नृत्यकलेचं काही शिक्षण वगैरे वेगळं घेतं? नृत्य थोडंफार जेवढं गणपतीत नसतात मला तेवढं स्टेजवरती करतो मी. नृत्य नाही जास्त, पण निवेदन आणि गायन या 2 महत्त्वाच्या बाजू. आणि तमाशातला गण, गवळण, कृष्णहून सरदार, ते पण सर्व केले. 2 वर्ष ते फॉर्म केला. पण आता जास्त करून हल्ल्याच्या तरुण मुलांना जे लागतं, जशा प्रकारची गाणी, जशा प्रकारचं निवेदन, अगदी प्रोफेशनल तसं निवेदन तर चालू आहे स्टेजवर, ऑर्केस्ट्रा टाईप. अच्छा. दुसरी गोष्ट, या सगळ्या
तमाशा लोकनाट्यामध्ये वाद्याला खूप महत्त्व आहे आणि तुम्ही वाद्यवृंदामध्ये सुद्धा काही वाद्य वाजवताय. कोणकोणती वाद्य वाजवताय आणि तुम्हाला वेगळं असं खास वाद्य वाजवण्यात कोणता रस आहे? नाही, वाद्य तर नाही, पेटी येते थोडी, पण तितकीशी वाजवत नाही मी. फक्त गाण्याकडे भर, निवेदनाकडे भर आणि वगनाट्यातली कामं, अभिनय. आणि आम्ही अजूनही, तुम्ही आता ऑर्केस्ट्रा म्हणाल, ऑर्केस्ट्रा तर मी ज्यावेळेस निवेदन करतो, मी कधी सगळीकडे म्हणतात व्हरायटी शो किंवा ऑर्केस्ट्रा असं मी नाही, आम्ही रंगबाजीच म्हणतो तिला. अच्छा. तमाशाच्या भाषेत जी रंगबाजी. मला अलीकडच्या काळातल्या मुलांना तमाशा, रंगबाजी, गण, गवळण, बतावणी याबद्दल काही फारसं आकर्षणही नाही आणि त्यांना फारसं काही माहिती नाही की या कलेकडं रसिक म्हणून त्यांनी वळावं. याच्यासाठी तुम्ही काय संदेश द्या? निश्चित या कलेकडे त्यांनी वळावं यासाठी त्यांना जे हवं आहे ते तर द्यायलाच पाहिजे, पण आपला फॉर्म तसाच ठेवून त्याला पॅकिंग वेगळं करावं लागेल. फॉर्म तोच राहील. म्हणजे कसं पॅकिंग, आजकालचा जमाना कसा आहे, पॅकिंग चांगलं असलं की प्रॉडक्ट घेतात असं आहे. बरं. चित्रकलेचं तुमचं वेगळं खास विशेष असा अंग आहे. तुम्ही चित्रकलेचं काही विशेष शिक्षण वगैरे प्रशिक्षण? नाही, चित्रकलेचं विशेष शिक्षण नाही. आमच्या घराण्यातच चित्रकला आहे. पंजोबा मूर्तिकार होते, आजोबा पण मूर्तिकार होते, चित्रकार होते. त्यांचं पंजोबांचं नाव, म्हणजे आमचा समाज सोनार समाज, म्हणजे दागिन्यांचे कलाकारी, त्यामुळे मूर्तिकाम त्यांचं अत्यंत जवळ. निरुशेट. नंतर आजोबा रामचंद्र, ते पण मूर्तिकार, पेंटर होते. पूर्वी, आता प्लास्टरच्या नाही, तसं त्या शाडो मातीच्या मूर्ती प्रत्येक गावात बनवायच्या. त्यानंतर वडिलांनी खूप फॉर्म आहे ह्याच्यातले हाताळले. अगदी कार्पेंट्रीपासून सगळं स्वतः बनवायचं, स्वतःचं पूर्ण, आणि पूर्ण स्क्रीन प्रिंटिंग असू दे, फोटो, सगळे ऑल टाईपचं नॉलेज त्यांना होतं. दादा खूप प्रसिद्ध होते माझ्यापेक्षा. मी कदाचित कमी असेल, दादा खूप प्रसिद्ध होते. असं वाटतं का की आपण कलेचं खरं तर जे सारख्या चांगल्या कॉलेजमध्ये शिक्षण घ्यायला पाहिजे होतं? काही रुखरुख वाटते? नाही, रुखरुख अजिबात मला वाटत नाही. अच्छा. कसं आहे, कलेला एक तुम्ही मेथड, तिचं तंत्र शिकू शकता, पण कला जी असते ना, ती तुमचे वैयक्तिक अभ्यास, वैयक्तिक समज किंवा तुमचा व्ह्यू, त्याच्यानं, कारण कुठलेही प्रसिद्ध चित्रकार सगळेच जे मधनं आलेत असं नाही, ते तुमच्या रक्तात आहे. आणि प्रॅक्टिस ज्याची आहे किंवा जो त्याचं जास्त हे करतो, त्याला ती प्रसन्न होती, ती सरस्वती. त्याच्यामुळे काही नाही. अलीकडच्या काळामध्ये तमाशाला फारसा लोकाश्रय नाही मिळत आणि राजाश्रय सुद्धा मिळत नाही. काय व्हायला पाहिजे? तुम्हाला काय वाटतं त्याबद्दल? निश्चित लोकाश्रय मिळालाच पाहिजे अजून, आणि खास करून तरुण वर्ग ह्या कलेकडे जर आकर्षित झाला तर पुढच्या काळात ही कला तग धरून राहील. आता तरुण वर्ग आकर्षित व्हावा यासाठी त्यांना जे पाहिजे ते द्यावंच लागतं, पण त्यातल्या त्यात आपल्या लोककलेचं मन महत्त्व त्यातून, त्या फॉर्ममधनं समजून सांगता येऊ शकतं, कारण ती आपली ओरिजिनॅलिटी आहे आणि ती खूप चांगली आहे. फक्त कसं, फॉर्म तोच, पण त्यांच्या पद्धतीने, नव्या पद्धतीने सादर करण्याची थोडीशी गरज आहे असं वाटतंय. अच्छा. आणि राजाश्रय जर म्हणाला तर राजाश्रय कमी प्रमाणातच आहे असं मला तरी वाटतं आत्तापर्यंत. जेवढ्या चित्रपटांना, जेवढ्या नाटकांना, जेवढा राजाश्रय असतो किंवा काय अनुदान असतं, तेवढं ही या कलेसाठी खूप तुटपुंज आहे. ते जास्त प्रमाणात व्हायला पाहिजे. आपण सिरियलचे किंवा टी व्ही चॅनलचे अवॉर्ड शोज बघतो, कधी असं लोककलावंताला किंवा त्याच्यात नाही. तर पहिल्यांदा याच्याबद्दल मी दिला होता इंटरव्ह्यू. त्यानंतर आईंना पहिलं झी कॉमेडीचं जीवनगौरव मिळालं होतं. कांताबाईंना मूळ फॉर्म ज्या संस्कृतीने, आता मनोरंजनाचं पहिलं बेस जो आहे लोककला, तिला तुम्ही विसरलात. तुम्ही चॅनलच्या कलाकारांना बोलत, सिने कलाकारांना, पण तमाशातल्या कलाकारांनी खूप केले. त्यांना मग त्यानंतर पहिला पुरस्कार मिळाला होता आईंना, झी गौरवचा. तो आपली चित्रकला आणि मंदाताईंची नृत्यकला आणि अभिनय कला, यातून एक छोटंसं बाळसुद्धा आहे. त्या बाळाबद्दल सांगा. आम्हाला एक मुलगी आहे, 12-13 वर्षाची आहे, गायत्री नाव आहे. सध्या 5वीत शिकते ती, आणि ती खूप ॲक्टिव्ह आहे डान्समध्ये. निश्चित. आणि तिला हवं ते पण असं तिला आम्ही सगळं मोकळीक दिलेली आहे. आत्ताच अजून लहान आहे ती. बरं. हो. धन्यवाद माननीय राज कोल्लम साहेब. आपण माय मराठीसाठी काही शब्द आमच्यासाठी दिलात, त्याबद्दल आम्ही मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.